नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। लवकरच हत्तींचा प्रश्न आयुष्यातून निघून जाईल, नितेश राणेंचं दोडामार्गवासियांना आश्वासन। झराबमधील बँक ऑफ इंडियाचं एटीएम फोडण्याचा प्रयत्न आणि ॲम्ब्युलन्स ट्रॅक्टरचा अपघात, 2 युवक गंभीर। आता पाहूया सविस्तर बातम्या। लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळेंनी केलेल्या टीकेला मंत्री नितेश राणेंनी प्रत्युत्तर दिलं आहे। साहेब, लाडकी बहीण योजनेत 4,800 कोटीचा घोटाळा झाला असं सुप्रिया सुळे यांनी आरोप केला। आता आरोप करणाऱ्या लोकांनी पहिलं सिद्ध करायला पाहिजे ना, कारण त्यांचे राष्ट्रवादी शरद पवार गटातमधले लोकांना किती लाभार्थी आहेत त्या याद्यामध्ये, ती पण यादी जरा तपासली पाहिजे। योजनेचा लाभ पहिला आमच्या कार्यकर्त्यांनी घ्यायचा आणि मग आम्हीच आरोप करायचा। हा कार्यक्रम आता महाविकास आघाडीच्या लोकांकडून सुरू केलेला आहे। आता आरोप करणाऱ्या लोकांनी पहिलं सिद्ध करायला पाहिजे ना, कारण त्यांचे राष्ट्रवादी शरद पवार गटातमधले लोकांना किती लाभार्थी आहेत त्या याद्यामध्ये, ती पण यादी जरा तपासली पाहिजे। योजनेचा लाभ पहिला आमच्या कार्यकर्त्यांनी घ्यायचा आणि मग आम्हीच आरोप करायचा। हा कार्यक्रम आता महाविकास आघाडीच्या लोकांकडून सुरू केलेला आहे। कळसुलकरचा विद्यार्थी सार्जंट अनन्य अभिजित चिंचकर यानं राष्ट्रीय स्तरावरील रायफल शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं होतं। आज त्याचं जंगी स्वागत सावंतवाडी शहरात करण्यात आलं। सावंतवाडी एज्युकेशन सोसायटी संचलित कळसुलकर इंग्लिश स्कूल YB सय्यद कनिष्ठ महाविद्यालय सावंतवाडीचा विद्यार्थी आणि 58 महाराष्ट्र बटालियन राष्ट्रीय कॅडेट कोर NCC विभागाचा अभिमान असलेल्या इयत्ता 9वीतील विद्यार्थी सार्जंट अनन्य अभिजित चिंचकर यानं राष्ट्रीय स्तरावरील रायफल शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं होतं। शाळेचे, शहराचे, जिल्ह्याचे आणि राज्याचं नाव त्याने उज्ज्वल केलं। आज त्याचं जंगी स्वागत सावंतवाडीत करण्यात आलं। प्रशालेत त्याचा भव्य सत्कार देखील संपन्न झाला। दिल्ली इथं लेफ्टनंट जनरल गुरप्रीत सिंग यांच्या हस्ते सुवर्णपदकाचा वितरण सोहळा पार पडला। या अतुलनीय यशाबद्दल त्याचा गौरव करण्यासाठी कळसुलकर इंग्लिश स्कूल व IB सय्यद कनिष्ठ महाविद्यालय प्रशासनाकडून भव्य स्वागत करण्यात आलं। हार अर्पण करून त्याचा सत्कार करण्यात आला। यानंतर प्रशालेत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता। गवळी तिठा येथून या मिरवणुकीस प्रारंभ झाला। यानंतर केसरकर कार्यालय, श्रीराम वाचन मंदिर, गांधी चौक, जयप्रकाश चौक आणि बाजारपेठ या मार्गानं प्रशालेपर्यंत ही मिरवणूक पोहोचली। त्यानंतर प्रशालेच्या सभागृहात सार्जंट अनंत चिंचकर याचा भव्य सत्कार करण्यात आला। यावेळी मुख्याध्यापक SV भुरे, NCCचे गवस बागुल, वैभव केंकरे आदींसह सावंतवाडी एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी, कळसुलकर इंग्लिश स्कूल व IB सय्यद कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते। पारुल युनिव्हर्सिटी गोव्यातलं पहिलं खासगी विद्यापीठ ठरलंय। अजून 2 खासगी विद्यापीठांनाही परवानगी मिळाली आहे। या सोहळ्यात गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत काय म्हणाले पाहूयात। युनिव्हर्सिटी सुरू जावपाचो आयचो हो पयलो दीस आसा एंड कॉंग्रॅच्युलेशन फॉर द फर्स्ट प्रायवेट युनिव्हर्सिटी इन द पारुल युनिव्हर्सिटी। म्हाका खूब खोस भोगता, कारण प्रायवेट युनिव्हर्सिटी बिल हे म्हाज्या टेन्युअरांत पास जालें आनी गोंयांत प्रायवेट युनिव्हर्सिटी येवचो हो म्हजो अट्टास आशिल्लो। खूब जाण म्हणटाले की गोंयांत जर प्रायवेट युनिव्हर्सिटी आयल्यो जाल्यार गोंयांतल्या युनिव्हर्सिटीचें कितें जातलें। जी एकमेव युनिव्हर्सिटी आसा गोवा युनिव्हर्सिटी, गोंयांत आनीक युनिव्हर्सिटीज ना। गोंयांतल्या कॉलेजींतलें कितें जातालें हांव तांकां परत सांगतालो, कॉम्पिटिटीव युनिव्हर्सिटीज आयल्या उपरांत आमचे भुरगे चड नेटान शिकतले, आमच्या भुरग्यांक आनिकूय व्हडलो स्कोप मेळटले आनी डेफिनेटली म्हणजे हांगासरली इकॉनॉमी रिवायव जातली। जे प्रायवेट युनिव्हर्सिटीच्या विरोधात उलयताले तांकां सांगपाक सोदता हांव, येयात आनी इतक्या सगळ्या भुरग्यांक विचारात की प्रायवेट युनिव्हर्सिटींतल्यान शिकप म्हणजे कितें आनी आपलो भविष्य घडोवप म्हणजे कितें हे तुमी साक्षीदार आसा। ताका लागून तुमचे परत एकदा अभिनंदन करता। Being put by Devanshuji and his whole family and Parul University, because it's a very top university which is coming into the state of. Point to make here is education is very important. Getting educated
in a very top premium institution is also very important, because that institution will give the type of exposure that you require and make you capable to deal with different situations in your own lives. वेंगुर्ले येथील बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाला मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्तम ग्रामीण महाविद्यालय पुरस्कार प्राप्त होणं ही केवळ वेंगुर्ले वासियांसाठीच नव्हे तर संपूर्ण कोकणासाठी अत्यंत अभिमानाची बाब असल्याचे गौरवोद्गार युवा नेते विशाल परब यांनी काढलेत. पाहूयात. 15 सप्टेंबरला मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट महाविद्यालय म्हणून बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाला पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी महाविद्यालयाला भेट दिली. सर्वप्रथम विशाल परब यांनी बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर प्राचार्य डॉक्टर गोस्वामी तसंच संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी यांचा सन्मान केला. यावेळी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्यासह प्राचार्य डॉक्टर डी.बी. गोस्वामी, संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण, पर्यवेक्षक डी.जे. शितोळे, स्टाफ सेक्रेटरी विवेक चव्हाण, कार्यालय अधीक्षक संभाजी पाटील, कोऑर्डिनेटर एस.एच. माने, जिमखाना चेअरमन वीरेंद्र देसाई यांच्यासहित प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाच्या वतीने विशाल परब तसंच ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सचिन परुळकर यांनी केलं. विशालभाईबद्दल जी काही माहिती मिळाली ती अतिशय उमदा दिलाचा हा माणूस, तरुण तडफदार असा हा भाजप कार्यकर्ता या तालुक्यात नव्हे तर आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावर त्यांचं कार्य चाललेलं आहे. परब साहेबांनी नक्की सांगे की या ठिकाणी आम्हाला उत्कृष्ट कॉलेजचा पुरस्कार मिळालेला आहे आणि हा मिळाल्यानंतर आता आमची जबाबदारी फार वाढलेली आहे. मी परब साहेबांना एकच विनंती करेल की या ठिकाणी महाविद्यालयाच्या ह्या संकुलात ज्या ज्या पद्धतीची कामं चाललेली आहेत अजूनही तिथे आपल्याला खूप कामं करण्याची संधी आहे. मग आमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस नाहीत किंवा रिसर्च सेंटर नाही, आपल्या मुलांना बाहेर जावं लागतं आणि म्हणून अशा पद्धतीने ह्या संकुलनामध्ये एक स्वतंत्र अशी भव्य इमारतीची फार आवश्यकता आहे आणि ह्यासाठी आपली मदत आम्हाला नक्कीच लागेल. आणि पुढच्या कधीही आपण भेटू तर त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही एक परमनंट किंवा कॉन्क्रीट असं एखादं तुम्ही सांगाल की आम्ही तुम्हाला ही मदत करणार आहोत, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि असं सातत्याने समाज उपयुक्त अशी कामं आपल्या हातून घडावेत आणि खूप खूप तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळावं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. कॉलेजचे आम्ही मनापासून ऋणी अशासाठी आहोत की या अतिशय चांगल्या अशा हाय प्रोफाईल एज्युकेशन सोसायटीमध्ये ज्याचं गेली कित्येक वर्ष आम्ही सिंधुदुर्गमध्ये बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाचे नाव ऐकतो. खरोखरच या ठिकाणी प्राचार्य डॉक्टर धनराज गोस्वामी सर, संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण सर आणि इतर सगळे प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी वर्ग या सगळ्यांचा मिळून जर काय विजय झाला असेल तर आपल्याला ते सर्वोत्कृष्ट जे पद मिळालं ते पद आहे. खरोखरच आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि हा सांघिक कामगिरी आहे असं मी म्हणतो. एकट्या आणि असं जर बघितलं तर हा जो विजय आहे हा तुमचा सगळ्यांचा विजय आहे असं मी या ठिकाणी म्हणतो आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आम्हाला इथे बोलवलं, आमची शाल श्रीफळ घालून या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल संपूर्ण या कॉलेजचे आम्ही सदैव ऋणी राहू आणि आमच्याकडून आणि विशाल परब सरांकडून जे जे काय करता येईल ज्या ज्या ठिकाणी आमची मदत लागेल त्याच्याही आम्ही या ठिकाणी सदैव हजर राहू. आजचा कार्यक्रम हा एक धावती भेट आहे आणि या धावती भेटीमध्ये 2 दिवसापूर्वी आम्हाला कळालं की आपल्या या खर्डेकर कॉलेजचं खूप चांगलं नामांकन झालंय आणि आमचं महाविद्यालय ग्रामीण भागातील सर्वोत्कृष्ट विद्यालय म्हणून जाहीर झालं. मी खरं सांगतो आपण टाळ्या वाजवायला हरकत नाही. या ठिकाणी सन्माननीय आमचे प्राचार्य सरांचा किंवा आमच्या संस्था प्रतिनिधी सुरेंद्र सरांचा आम्ही श्रीफळ आणि शाल देऊन आम्ही स्वागत केलं. साहेब आम्ही खूप छोटे आहोत तुमच्या समोर, मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणा किंवा ग्रामीण भागातील व्यक्ती आहे, तर आम्ही तुमचा सत्कार करण्या एवढे आम्ही मोठे नाही, कारण तुम्ही जेवढं मोठं वलय बनवलंय त्यामुळे पुन्हा एकदा तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. या ठिकाणी आम्ही लहान असल्यापासून माझा 35, 36, 37 वय आहे साहेब. मी अनेक वर्ष पाहतोय, कारण मी एका छोट्याशा ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेतलंय मानगाव खोऱ्यामध्ये आणि त्या ठिकाणी शाळेला जात असताना 7 वेळा नदी ओलांडून जावी लागत असायची आणि चालत जावं लागायचं.
अशी परिस्थिती होती. आज आपल्या मुलांचे दिवस खूप चांगले आहेत. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या जेबमध्ये एक मोबाईल असतो, प्रत्येकाच्या हातीमध्ये एखादी गाडी असते. तुमच्या आई वडिलांनी सर्वांनी तुम्हाला खूप काही गोष्टी दिल्या आहेत आणि तुम्हाला सगळ्यात विशेष करून शिक्षक आणि शिक्षिकेतर सर्व मंडळी चांगली भेटली. त्यामुळे या कर्डेकर कॉलेजच्या जे पूर्वज आहेत, बरोबर ना, त्या पूर्वजांना खरोखर मी नमस्कार करतोय. कारण या पूर्वजांनी जे काय त्यावेळी 50-60 वर्षापूर्वी प्लॅनिंग केलं त्याचा फायदा आज आम्हाला 60 वर्षांनी होतोय. त्यामुळे पुन्हा एकदा काय पण मराठीमध्ये म्हण असते ना, म्हाळवसामध्ये पूर्वजांना हाक मारली जाते, तसं आमच्या या पूर्वजांना हाक मारूया. आणि तुम्हाला एवढंच मी सांगतो, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ले शहरासाठीचा रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा आज वेंगुर्ले भाजपा कार्यालयात भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विशाल परब यांच्या माध्यमातून वेंगुर्ल्यातील जनतेच्या आरोग्य रक्षणासाठी रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्याअंतर्गत भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या माध्यमातून वेंगुर्ले शहरासाठी रुग्णवाहिका देण्यात आली. वेंगुर्ले शहरातील जनतेला येणाऱ्या आकस्मिक आरोग्य स्वास्थ्याच्या अडचणींचा विचार करता जनतेच्या सेवेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचा संकल्प भाजपा युवा नेते विशाल परब यांनी केला होता. या संकल्पाची पूर्ती रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून झाली. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून व तालुकाध्यक्ष पप्पू परब यांच्या हस्ते श्रीफळ वाढून वेंगुर्ले शहरासाठीच्या रुग्णवाहिकेचं अनावरण करत जनतेसाठी लोकार्पण करण्यात आलं. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना अपेक्षित असणाऱ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिताचे विविध कार्यक्रम राबवत या कर्तव्यनिष्ठ नेतृत्वाचा यथोचित सन्मानामा कार्यकर्त्यांकडून या वाढदिवसाच्या निमित्तानं केला जाईल, असे यावेळी बोलताना विशाल परब म्हणाले. हे अखंड सेवाव्रत असणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी ॲडव्होकेट अनिल निरोडेकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष पप्पू परब, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुहास गौंडळकर, साईप्रसाद नाईक, माजी नगराध्यक्ष राजन गिरब, राज्य परिषद सदस्य गुरुनाथ उर्फ राजू राऊळ, महिला तालुकाध्यक्षा सुजाता पडवळ, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वांगणकर, तालुका सरचिटणीस वसंत तांडेल, वृंदा गौंडळकर, श्रेया मायेकर, भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचा या वेंगुर्ल्या या शहरातील म्हणा किंवा तालुक्यातील सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो. वारंवार मी धन्यवाद का देतो की असंख्य वेळा मी पाहिलं आहे, असंख्य वेळा असं पाहिलं आहे की कार्यक्रम म्हटल्यानंतर भव्य दिव्य हा आपल्याकडेच असतो. मला एकच म्हणायचं आहे की ॲम्ब्युलन्स आली म्हणजे महत्त्वाचं नाही, तर तिथे निगा ठेवणे आणि नियोजन ठेवणे आणि त्याची डायरी ठेवणे, बरोबर. त्याचं नियोजन आपण तालुकाध्यक्ष म्हणून सर्व मंडळींना घेऊन आपण करावं. कारण गाडी आल्यानंतर दुसऱ्या वर्षी ती म्हातारी होत नाही, बरोबर ना साहेब, नांदेड साहेब, बरोबर. त्यामुळे त्याचं नियोजन साहेब तुम्ही करावं. कारण आमच्यासारखा एक कार्यकर्ता द्यायचं काम करेल, ते त्याची निगा ठेवण्याचं कार्य हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. 4-5 ॲम्ब्युलन्स आपण या तालुक्यामध्ये दिले आहे. तिथे जातो तिथे त्यांना हेच सांगतो की गाडी व्यवस्थित ठेवा, त्याच्यानंतर नियोजन लावा, जेणेकरून आपल्या लोकांना पक्ष बघू नका, कोणत्याही पक्षाचा कोणी पेशंट असेल तरी त्याला गाडी द्यावी ही मी विनंती करतो. दुसरी गोष्ट, आज सन्माननीय कालच आपला नरेंद्रभाई मोदी साहेबांचा वाढदिवस झाला. या वाढदिवसाला आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, मी सुद्धा शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे उद्या सन्माननीय तुमच्यामध्ये लाडके नेते प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सुद्धा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने आपण ही गाडी आपण सुपूर्द करत आहोत. दुसरी गोष्ट, वाढदिवस आणि सेलिब्रेशन होतच राहील, परंतु वेंगुर्ल्यामधील आपल्या या भागामध्ये काही ना काहीतरी मागच्या वेळी म्हटलंय, काहीतरी वेगळा बिझनेस येणं ही काळाची गरज आहे. त्याच्यासाठी साहेब मी तुम्हाला सांगतो, आपल्या सर्व मंडळींनी आपल्या वरिष्ठांना आपण साकडं घालणं गरजेचं आहे. कारण आपली मुलं प्रचंड प्रमाणावर बाहेर नोकरीच्या निमित्ताने जातात, ऍक्सिडेंट होत आहे, वेगवेगळे ते बंद होणं काळाची गरज आहे. आणि या ठिकाणी येणाऱ्या दिवाळीला आम्ही प्रयत्न करतोय, मी आहे सर्व निरोडकर, आपण सर्वजण आहे, एक गोड बातमी आम्ही तुम्हाला देऊ, आज सोडत नाहीये. गोड बातमी अशी असेल की आज डिक्लेअर करत नाही, पण ती दिवाळीमध्ये तुम्हाला फराळ म्हणून तुम्ही नक्कीच त्याचा काय म्हणतात त्याची आठवण आमची काढाल, असा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे माझं एकच ध्येय आहे की आपल्या विभागामध्ये चांगले चांगले बिझनेस यावे, चांगले चांगले रोजगार यावे आणि या ठिकाणी हॉस्पिटल म्हणा किंवा असंख्य गोष्टी येणं गरजेचं आहे. कायमच आम्ही झेंडा घेऊन लावणार, कार्यकर्त्याला सांगणार बाबा जाऊन झेंडा लावा, तर तसं नाही आहे. तर कार्यकर्त्याच्या दोन्ही हाताला आणि पोटाला
काम द्यायचं कार्य हे आम्ही करणार आहोत. मी एवढंच सांगतो, आजचं कार्य जे आहे, आजचा हा कार्यक्रम आपण सत्कार केला. सन्माननीय चव्हाण साहेब हे आमचे ज्येष्ठ आहेत, कारण आम्ही लहान असल्यापासून त्यांचं नाव ऐकतो. तर मी त्यांना धन्यवाद मानतोय. त्यांनी स्वागत समारंभ केला, शुभेच्छा दिल्या. मी आज एकच सांगतो की आज सन्माननीय चव्हाण साहेबांचा वाढदिवस आहे उद्या, तर त्या वाढदिवसानिमित्ताने आजचा हा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण ॲम्ब्युलन्स प्रदान करतोय. त्या ॲम्ब्युलन्सचं नियोजन आपण सर्वांनी करावं एवढं सांगतो. मी माझं भाषण आवडतं घेतो, कारण अजून काही कार्यक्रम पुढे सुद्धा आहेत. आत्ताच आम्ही खर्डेकर कॉलेजमध्ये गेलो होतो, तर मला आमच्या प्रसन्न साहेबांनी सांगितलं की खर्डेकर महाविद्यालय हे ग्रामीण भागातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालय झालं आहे आणि त्याचं स्वागत करणं गरजेचं होतं. तर आम्ही तिथे सन्माननीय नेरुळेकर सर आणि आम्ही सर्वजण गेलो होतो, तर तिथे त्यांना शुभेच्छा दिल्या. आपण सुद्धा सर्वांनी त्या विद्यालयाला शुभेच्छा देणं गरजेचं आहे, कारण एखादी गोष्ट घडली, एखादी वाईट गोष्ट घडली तर सगळे लोक एकत्र येतात, बरोबर ना साहेब? पण ती चांगली घडल्यानंतर लोक कमी एकत्र येतात, तसं वाटायला नको. म्हणून आपण भाजपचा कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी त्या प्राचार्यांना शुभेच्छा द्यावी असं मला वाटतंय. मी माझं भाषण आवडतं घेतोय. शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या प्रेरणा दिवस कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी कुडाळ तालुक्यातील पडतेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना विविध क्षेत्रात यश मिळवण्यासाठी प्रेरणा दिली. आज प्रेरणा दिन साजरा करण्याच्या निमित्ताने मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडतेवाडी कुडाळ येथे आलेली आहे. तर माननीय विभागीय आयुक्त कोकण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरणा दिन साजरा करण्याचे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जे काही जिल्ह्यातील अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांनी एकेका शाळेला जाऊन व्हिजिट देणे, तिथल्या विद्यार्थ्यांशी हितगुज करणे आणि एक शासकीय अधिकारी कसा असतो किंवा त्या मुलांना एक प्रेरणा देणे, त्यांच्याशी बोलणे, यासाठी हा त्यांनी आम्हाला दिवस साजरा करायला सांगितला. तर आज जिल्ह्यातील माझ्या सकट सर्व अधिकारी म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा SP सर असतील किंवा इतरही सर्व प्रकारचे अधिकारी, राजपत्रित अधिकारी सर्वजण आज वेगवेगळ्या शाळांमध्ये गेलेले आहेत, मुलांशी संवाद साधतायत, शाळेला भेटी देत आहेत. त्यानिमित्ताने एक प्रशासनाची आणि शाळांची काही गॅप असेल तर ती पण भरण्यास भविष्यात मदत होईल. त्याचप्रमाणे दुसरा जो उपक्रम आहे सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने शाळा तेथे दाखले हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण सुरू केलेला आहे. तर विद्यार्थ्यांना भविष्यात ज्यावेळेस ते महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतात किंवा नोकरीसाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले लागतात. यामध्ये 2 महत्त्वाचे दाखले असतात, वय अधिवास दाखले एक असतो आणि जातीचा दाखला एक असतो, जे जात प्रवर्गात मोडतात त्यांना. तर दाखले काढण्यासाठीची प्रक्रिया ही नंतर किचकट असते किंवा खूप हेलपाटे मारावे लागतात असं बोलतात. परंतु आता आम्ही असा ड्राईव्ह घेतला की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जितक्या शाळा आहेत पहिली ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थी असणारे, तर त्यांना आम्ही स्वतःहून दाखले देतोय असं आम्ही एक त्यांना आवाहन केले. त्यानिमित्ताने शिक्षण विभाग आणि महसूल विभाग या 2 विभागांचा आम्ही समन्वय साधलाय. तर शिक्षण विभागाने जबाबदारी घेतलेली आहे की ह्या मुलांचे अर्ज भरून देणे, अर्जासकट सगळे जे काही त्यांना कागदपत्र लागतात कागदपत्रांसहित अर्ज आम्हाला महसूल विभागाला सादर करत आहेत आणि महसूल विभागाकडून त्याची पडताळणी होऊन विविध प्रकारचे जातीचे आणि वय अधिवासाचे दाखले हे 1 ते 2 दिवसात आम्ही तात्काळ त्यांना देत आहोत. तर पूर्ण पंधरवड्यात हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. या निमित्ताने आमचं टार्गेट ऍक्च्युली 100% मुलं कव्हर करणे हे आहे. फक्त काही तांत्रिक अडचणी आल्यास प्लस मायनस होईल, परंतु आम्ही 100% हे पूर्ण करायचं निश्चित केलेलं आहे. सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं उपजिल्हा रुग्णालयात महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते झालं. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष लखमराजे भोसले, माजी जिल्हा प्रमुख अशोक दळवी, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख नीता कविटकर, डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य दिव्या सूर्याजी, माजी नगरसेवक अनारुजीन लोबो, गुरु मटकर, दीपाली सावंत, दीपाली भालेकर, उमाकांत वारंग, भारती मोरे, शर्वरी धारगळकर, संजय माजगावकर, विनोद सावंत, हेमंत बांदेकर, दिलीप भालेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी रक्तदान संघटनेच्या माध्यमातून काम केल्याबद्दल युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष दिव्या सूर्याजी यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पदाधिकारी, कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज अतिशय एका चांगल्या उपक्रमासाठी आपण सगळे इकडे जमलो. सन्माननीय किशोर पाटकर हे आमचे सहकारी आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यांनी सायकल वाटपाचा जो काही उपक्रम राबवला आहे
आज त्यांचे कोण सहकारी इकडे नाही आहेत असं मला वाटतं, पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की ग्रामीण भागामध्ये ही सोय उपलब्ध करून देत असताना त्यांनी राजकारण बघितलं नाही, त्यांनी ठिकाण बघितलं नाही, सरळ हाताने मदत करावी आणि ती कशी करावी या उद्देशाने त्यांनी हा उपक्रम जिल्हाभर राबवला आणि मनापासून अशा समाजसेवेचं कौतुक झालं पाहिजे. जिल्हाभर हे वाटप करणं काही सोपं नाही आणि सामंत साहेब ते एक नगरसेवक आहे, आता जिल्हा प्रमुख, आणि मी जी काय माहिती काढली अख्ख्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पण त्यांनी हे केलं, नुसतं सिंधुदुर्गच नाही अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांनी केलं आहे. खरोखरच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज या संस्थेमध्ये पहिल्यांदाच येण्याचा योग आला आणि सन्माननीय अमरसिंग सावंत यांच्या बाजूला बसण्याचा पण योग अनेक दिवसांनी आला. खरं तर बाजूला बसण्याचा योग पहिल्यांदा आला त्यांच्या वडिलांचा, म्हणजे स्वर्गवासी सावंत साहेबांच्या राणे कुटुंबात जर कोण लाडका असेल तर तो मी होतो, हे अनेकांना माहिती होतं, ते आज मी तुम्हाला सांगितलं. पण त्यांच्याबरोबर अनेक वेळेला भेटण्याचा योग आला, पण आज सन्माननीय अमरसिंग सावंत आपल्याबरोबर अनेक वर्षांनी आज भेट झाली आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून झाली. आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, माझं आपण सगळ्यांनी स्वागत केलं. आता एक संधी मला तुमचं स्वागत करायची कधीतरी द्या. ते कुठे स्वागत करायचं मी काय बोललो नाही, पण संधी द्या एवढं आज या निमित्ताने आपल्याला मी सांगतो. वहिनींचं भाषण झालं, सगळ्या म्हणजे त्यांनी केलेला पाठपुरावाचा उल्लेख त्यांनी केला आणि पाठपुरावा करत असताना सन्माननीय म्हणजे सौ वहिनी यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे की कोण देतंय ह्याच्यावर जास्त लक्ष न देता माझ्या संस्थेला, माझ्या ग्रामीण भागातल्या मुलामुलींना ही सोय मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी अक्रॉस पार्टीला म्हणजे कसलाही विषय मध्ये न ठेवता त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला. आपली सोय व्हावी यासाठी या संस्थेने जी काय पावलं उचलली, आणि वहिनी साहेब हे काय घाईघाईत कार्यक्रम नव्हता. आपण जेव्हा किशोर पाटकरांना बोललो हा सगळा विषय आपण कसा करावा हा त्यांच्याशी माझा संपर्क चालू होता, पण आपण फार कौतुकाने आमचं इकडचं सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि या संस्थेसाठी सावंतसाहेब जर काय आता आमदार मी असल्यामुळे या संस्थेसाठी जर काय खारीचा वाटा जर आमच्यासारख्या लोकांवर तुम्ही टाकला तर 100% मनाला आनंद होईल की आपण या संस्थेसाठी आपण जसे पूर्वीच्या आमदारांना सहजपणे काही कदाचित मागत असाल तसाच सहजतेने तुम्ही निलेश राणेकडे सुद्धाही तुम्ही मागणी करू शकता. आपण एकच आहोत, मी वेगळं काय. विकासाच्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा पावलं टाकत असतो तेव्हा कोणाला काय मिळतं त्याच्यापेक्षा माझ्या जिल्ह्याला, माझ्या मतदारसंघाला सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे आणि त्या समान न्याय देण्यासाठी जेवढं काय करता येईल तुम्ही जी काय मागणी कराल न कराल हा तुमचा भाग आहे, पण जर कराल तर 100% एक खारीचा वाटा म्हणून निलेश राणे आमदार म्हणून या संस्थेला नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आपण फार आपुलकीने मला बोलवलं, स्वागत केलं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा, माझं स्वागत आपण केला. असेच आपण भेटत राहू. सायकल वाटपाचा कार्यक्रम असो नसो तुम्ही आणि आपण भेटत राहिलं पाहिजे, एवढंच फक्त व्यासपीठाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. आजरा गगनबावडा रस्त्यावरती रात्री 8च्या सुमारास ॲम्ब्युलन्स आणि ट्रॅक्टर यांच्यात झालेल्या भीषण अपघातात 2 युवक गंभीर जखमी झाले. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सावंतवाडीतील सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी दाखवलेल्या सामाजिक बांधिलकीमुळे या दोन्ही तरुणांचे प्राण वाचले.
आजरा गगनबावडा रस्त्यावर गुरुवारी रात्री 8च्या सुमारास अँब्युलन्स आणि ट्रॅक्टर यांच्यात झालेल्या भीषण अपघातात 2 युवक गंभीर जखमी झालेत। यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सावंतवाडीतील सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी दाखवलेल्या सामाजिक बांधिलकीमुळे या दोन्ही तरुणांचे प्राण वाचले। रुग्णाला सोडून परत येणाऱ्या अँब्युलन्सचा अपघात झाला। अपघात एवढा भीषण होता की अँब्युलन्समधील दोन्ही तरुण चालक आणि मदतनीस गाडी धडकून पडले। एका तरुणाच्या पोटात स्टीअरिंग घुसलं होतं तर दुसरा पूर्णपणे अडकला होता। याचवेळी कामानिमित्त आजरा येथे गेलेले रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी हा अपघात पाहिला। त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता स्थानिक लोकांच्या मदतीनं मदत कार्य सुरू केलं। मोठ्या प्रयत्नानंतर त्यांनी दोन्ही तरुणांना सुखरूप बाहेर काढत त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात नेलं। त्यांच्या या धाडसी आणि वेळेवर केलेल्या मदतीमुळे दोन्ही तरुणांचे प्राण वाचले। मालवण गवंडीवाडा येथे रस्त्यावरती एका मोकाट गायीनं वासराला जन्म दिला। वासराला कुत्रे त्रास देत होते। सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा यतीन खोत यांनी वैभववाडीतील गोशाळेशी संपर्क साधला। गोशाळेतील गोसेवकांनी तात्काळ मालवणा देऊन गाय आणि वासराला गोशाळेत घेऊन गेलेत। मालवण गवंडीवाडा येथे रस्त्यावर एका मोकाट गायीनं वासराला जन्म दिला। वासराला कुत्रे त्रास देत होते। सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा यतीन खोत यांनी वैभववाडीतील गोशाळेशी संपर्क साधला। गोशाळेतील गोसेवकांनी तात्काळ मालवणा देऊन गाय आणि वासराला गोशाळेत मालवण शहरातील गवंडीवाडा भागात एका गायीने वासराला जन्म दिला होता। तेथील स्थानिक अमोल एरलकर 2 दिवस त्या वासराला कुत्र्यांपासून संरक्षण देत होते। गायीचा मालक समोर येत नसल्यानं गाय वासरांचं काय करायचं हा प्रश्न त्यांच्या समोर होता। सोशल मीडियावरही गाय वासराचा फोटो टाकण्यात आला होता। मात्र मालक समोर न आल्यानं मयुरेश लोडबे यांनी शिल्पा खोत यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली। भर पावसात वासरू असल्यानं आणि वासराला कुत्र्यांचा होणारा त्रास लक्षात घेता शिल्पा खोत यांनी वैभववाडी खांबाळे येथील गाय वासरू गोशाळेशी संपर्क साधला। गोशाळेचे प्रफुल्ल पवार, निलय शेरे, पवार काका हे टेम्पो घेऊन मालवणात दाखल झाले। गाय दोरीने बांधायला जाताच गाय पळ काढू लागली। गणेश चव्हाण, स्वप्नील घाडी, प्रसाद हळदणकर यांनी त्यावेळी मदत कार्यात सहभाग घेतला। कुत्र्यांच्या भुकण्यानं गाय घाबरली होती। अखेर रात्री 11:30 वाजता घाबरलेली गाय शांत होत वासराकडे आली। त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अमय देसाई यांनी आपल्या मांगरात गाय वासराला घेऊन गेले। त्या ठिकाणी गायीला दोरी घालण्यात यश आलं। माझं नाव प्रफुल्ल पवार, आपण गाय वासरू गोशाळेचे गोसेवक आहोत। आम्हाला आज सकाळी यतीन खोत, शिल्पा खोत यांनी एक आपला गाय वासरू गोशाळेचा ग्रुप आहे, वैभववाडीत गोशाळा आहे आपली, त्या गोशाळेचा ग्रुप आहे। त्या ग्रुपवरती आपल्याला एक मेसेज आला होता व्हॉट्सअप ग्रुपवरती की अशा प्रकारे एक गाय मालवणमध्ये बाळाला जन्म दिलेला आहे आणि त्या बाळाला वासराला बरेच असे जे कुत्रे आहेत ते भटके कुत्रे ते वासराला खायला जात होते। त्याच्यामुळे आपण त्यांच्या मेसेजवरून, ग्रुपवर आलेल्या मेसेजवरून आपण या ठिकाणी आलो मालवणमध्ये आणि आज आपण त्या गायीला रेस्क्यू केलेलं आहे। आता ह्या गायीला रेस्क्यू करून झाल्याच्या नंतर आपल्याला ती गाय गोशाळेत घेऊन जाऊन तिचं व्यवस्थित पालनपोषण आणि संगोपन करायचं। आपला एकच उद्देश आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी भटकी जनावरं फिरतात आहेत ती भटकी जनावरं फिरू नये। शासनाला पण माझं एकच म्हणणं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामधील प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतींनी आणि पंचायत समितींनी त्यांचे जे पशुसंवर्धन विभागाचं जे काम आहे की टॅगिंग करणं गायींना, प्रत्येक गायींना जे इयर टॅगिंग असतं ते इयर टॅगिंग कानाला बिल्ले, म्हणजे जेणेकरून तो गायचा आधार कार्ड होतो की त्याचा मालक कोण आहे हे आपल्याला वेळोवेळी समजत राहतं। आज आपण ही गाय घेऊन चाललो, ह्याचा मालकच आपल्याला भेटलेला नाहीये। त्याच्यामुळे आपण आज या गायीला रेस्क्यू करून इथून घेऊन चाललेलो आहे आणि रेस्क्यू करताना खूप त्रास आम्हाला झाला। बरंच आम्ही त्या गायीला संपूर्ण मालवण फिरवलं। बजरंग दलाचे आपले सहकारी होते, आपले गाय वासरू गोशाळेचे सहकारी होते। त्यानंतर आपल्याला देवासारखे ते त्याच सोबत आपले कोकण लाईव्हचे
आपले रिपोर्टर कृष्णा डोलम ते सुद्धा आपल्या सोबत होते. त्याच्यानंतर देवासारखे रात्री 11:30 वाजता आपल्याला अमेय देसाई म्हणून आहेत, मालवणचे रहिवासी आहेत आणि गोप्रेमी आहेत खूप मोठे, ते आपल्याला धावून आले आणि त्यांच्या मदतीने आपण या गायीला आता रिस्क्यू केलेला आहे आणि खूप छान अशी गाय. याच्यानंतरचं कोणाला जर गायी अशा ऍक्सिडेंटल अवस्थेत जर आढळल्या किंवा जर ह्या गायी रस्त्यावरती जर अशा फिरणाऱ्या गायी आढळल्या, कत्तलखान्याला जाणाऱ्या गायी आढळल्या तर आपण आपल्या गोशाळेला कॉन्टॅक्ट करू शकता. गोशाळेचा कॉन्टॅक्ट नंबर आपण कमेंटमध्ये देत आहोत, बरोबर आहे. तर प्रत्येकाने येऊन गायवस्त्र गोशाळेला सुद्धा वैभववाडीमधल्या एकदा येऊन भेट द्यावी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी अशी तुमच्या चॅनलतर्फे विनंती. मुंबई गोवा महामार्गावरती झाराब बँक ऑफ इंडियाचं ATM फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही. ATMमधील सुमारे 8.5 लाख रुपये सुरक्षित असून या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई गोवा महामार्गावर झाराब येथील बँक ऑफ इंडियाचं ATM फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही. ATMमधील सुमारे 8.5 लाख रुपये सुरक्षित असून त्या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवारी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडली. ATM केंद्रावर सुरक्षेसाठी कोणी कर्मचारी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी ATMच्या तिजोरीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली अडकुरी, पोलीस निरीक्षक प्रवीण ढडे, पिंगुळी बीट अंमलदार ममता जाधव, सुबोध मळगावकर, समीर बांदेकर, सुप्रिया भागवत, निकम आणि अमोल बंडकर यांच्यासह पोलीस ताफा तात्काळ घटनास्थळी पोहोचला. पोलिसांसोबत श्वान पथक आणि ठसे तज्ञांनाही प्राचारण करण्यात आलं होतं. ATMच्या बाहेर चोरट्यांनी ATM कापण्यासाठी वापरलेले कटर आणि इतर साहित्य पोलिसांना आढळून आलं. बँक व्यवस्थापकांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस अधिक तपास करत आहेत. उद्धव आणि आदित्य ठाकरेंमुळे बाळासाहेबांच्या नावाची बदनामी होती असं विधान मंत्री नितेश राणेंनी केलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपल्या संपत्तीच्या विषयामध्ये हस्तक्षेप करत होते, यासाठी आपण मीनाताईंच्या पुतळ्याला रंग फासला असं ठाकरे. माझे ऐकण्यात आलेले उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे. उद्धव ठाकरे आदित्य हे जे म्हणजे विचार कर, त्याने त्या संबंधित व्यक्तीला किती त्रास दिला असेल की त्यांनी मासाहेबांच्या पुतळ्यावर अशा पद्धतीची हरकत करण्याची हिंमत केली. म्हणून बोलतो ना, हे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्यांचा मुलगा हे दोन्ही C420 आहेत. लोकांना फसवणं आणि सर्वात मोठे दोघे फ्रॉड आहेत. आणि अशा लोकांमुळे आज बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेबांची जे नावाची जी बदनामी होते ना, त्याचं मुख्य कारणच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आहे. त्याला पहिल्या 420च्या फ्रॉड केसमध्ये उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेला अटक करा पहिलं, अशी मागणी मी पहिलं सरकारकडे जाऊन करणार आहे. तेव्हा पहिलं करा, कारण हे असे फ्रॉड अगर समाजामध्ये फिरायला लागले आणि फसवलं कोणाला, मराठी माणसालाच फसवलं. मराठी माणसाच्या नावाने घाणेरडं राजकारण करणारे मग तो पावस करत ना, कोण होता तो? मराठीच होता ना. कधी पत्राचारच्या लोकांना संपवायचं, कधी त्या शिवडी बिवडीच्या आजूबाजूच्या मॉल तिकडच्या लोकांच्या जागा लुटायच्या. आता ह्या पावसकर नावाच्या मराठी माणसाचं घर का लुटलं? मग मराठी माणसाचं नावाचं राजकारण का करता तुम्ही? त्यांचंच घर लुटताय ना मग तुम्ही. दोडामार्गातील हत्तींचा प्रश्न लवकरच सुटेल असं विधान मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. प्रक्रिया सुरू आहे. माझ्या वन खाता असो किंवा आम्ही वनतारासारख्या पण संस्थांशी बोलतोय, जेणेकरून इकडचा असलेला हत्तीचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी कसा सुटेल, जेणेकरून इकडं जनतेला शेतकऱ्यांना त्याचा त्रासच होऊ नये यासाठी दिवस रात्र काम चालू आहे. फक्त तो तुमच्या कॅमेरासमोर सुरू नाही. मी दोडामार जनतेच्या माझ्या लोकांना विश्वास देतो, लवकरच हा हत्तीचा प्रश्न आपल्या आयुष्यातून निघून जाईल. ह्या दृष्टिकोनातून आमची पावलं सरकार म्हणून उचलतो आहे. प्रक्रिया सुरू आहे. माझ्या वन खाता असो किंवा आम्ही वनतारासारख्या पण संस्थांशी बोलतोय, जेणेकरून इकडचा असलेला हत्तीचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी कसा सुटेल, जेणेकरून इकडं जनतेला शेतकऱ्यांना त्याचा त्रासच होऊ नये यासाठी दिवस रात्र काम चालू आहे. फक्त तो तुमच्या कॅमेरासमोर सुरू नाही. मी दोडामार जनतेच्या माझ्या लोकांना विश्वास देतो, लवकरच हा हत्तीचा प्रश्न आपल्या आयुष्यातून निघून जाईल. ह्या दृष्टिकोनातून आमची पावलं सरकार म्हणून उचलतो आहे. तेव्हा सामनामध्ये फडणवीसांचे फोटो छापून यायचे असा टोला नितेश राणेंनी संजय राऊतांना लगावला आहे. फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्याची जनता त्यांच्यावर प्रेम करणारी आहे. म्हणून अशा कोणीही अगर आमच्या फडणवीस साहेबांचे बॅनर राज्यभर लावले असतील तर ह्याला हिरवी मिरची लागायची कारणच नाही ना. मला कारणच नाही. ह्याचे पहिले ह्याचा जो मालक होता तो पण पहिला फडणवीस साहेबांचेच फोटो लावायचा स्वतःबरोबर.
2014 ते 19 मध्ये फडणवीस साहेबांबरोबर फोटो लावायचे ना, सामनामध्ये पण फडणवीस साहेबांचे फोटो यायचे. मग आता कशाला मिरची लागते? फडणवीस साहेबांच्या एवढे लाखोनी चाहते आहेत, करोडोनी चाहते आहेत. कोणी अगर त्यांचा होर्डिंग बॅनर लावला असेल ते पण महाराजांना फुल टाकतं ना. म्हणजे काय संजय राऊत, राजाराम राऊतला मोहम्मद अली जिल्ह्याला फुल टाकताना उद्धव ठाकरेचा फोटो लावायचा होता का? कारण ते मोहम्मद अली जिन्नावाले झालेले आहेत ते, म्हणून त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही असं वाटतं मला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लवकरच हत्तींचा प्रश्न आयुष्यातून निघून जाईल, नितेश राणेंचं दोडामार्गवासियांना आश्वासन. झराबमधील बँक ऑफ इंडियाचं ATM फोडण्याचा प्रयत्न आणि ॲम्ब्युलन्स ट्रॅक्टरचा अपघात, 2 युवक गंभीर. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.